या लईराईच्या प्रांगणामध्ये उपस्थित सगळे लईराईंचे भक्त, आपणा सर्वांना जय सच्चिदानंद. देवी लईराईने आज आम्हाला आमंत्रित केलं आणि मला आपल्या या देवस्थानाचे अध्यक्ष म्हणाले की बाबा धाकटुलं कार्यक्रम 50-100 लोकांचं असं म्हणून त्याने मला बोलवलं खरं, पण देवीची काहीतरी वेगळीच इच्छा आहे. आणि म्हणून मला वाटत होतं की ज्यावेळी महादेव आमंत्रित करायला आला तर आम्ही जाणार होतो गिरनारला, पण देवीची हाक, देवीचा आपल्याला जर आमंत्रण असेल तर आम्ही पहिल्यांदा इकडे येणं पसंत केलं. याचं मूळ वेगळं कारण आहे. इकडचा एक पुरोहित ज्याच्या शिरावरती डोक्यावरती देवी गावभर फिरते, अशातले एक विप्रवर ज्यावेळी इकडे सगळी जत्रा वगैरे संपन्न झाली त्यानंतर मुद्दामहून तो कोरोनाचा काळ होता, पण त्यांनी देवीचा प्रसाद जो आहे तो आम्हाला गुरुस्थानी आणून दिला होता. त्या दिवसापासून वाटत होतं की देवीने प्रसाद आपल्या घरी आणून ठेवलेला आहे, आता एकदा तरी देवीच्या पायाकडे नतमस्तक होण्यासाठी जायला पाहिजे असं मनोमन वाटत होतं. पण अजूनपर्यंत सगळा कोरोनाचा विषय जो आहे तो पूर्ण झालेला नाही, म्हणून आम्ही ठरवलं होतं की कधीतरी जत्रेच्या दरम्यान जावं आणि नमस्कार करून यावं. पण देवी इतका वेळ थांबायला तयार नाही, म्हणून हे पद्मश्रीचं निमित्त केलं, पण आपल्या पायाकडे घेऊन आली. त्यामुळे देवीला शतशः वंदन, देवीला नमस्कार. आणि तुम्हा सर्वांना ही नमस्कार करण्यासाठीच मी यासाठी आलेलो आहे की मागच्या कोरोनाच्या काळात सुद्धा आपण सगळ्या देवी भक्तांनी, सगळ्या धोंड लोकांनी ज्यावेळी देवीला आवश्यक असलेलं जे आचरण जत्रेच्या काळात आवश्यक होतं ते सगळं आचरण तुम्ही सगळ्यांनी पाळलं, नियमावली पाळलीत आणि देवीचा उत्सव जो आहे तो सुव्यवस्थितपणे होऊ दिलात. कुठेही कोणीही मागे पुढे न करता जसं सांगितलं गेलं होतं त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी आचरण करून देवीचा लौकिक वाढविला, त्याबद्दल तुम्हाही सगळ्या ग्रामस्थांना नमस्कार. हा नमस्कार करण्यासाठीही आम्हाला इकडे यायचं होतं. या डोक्यामध्ये ही लईराई राहते, म्हणून या शिरगावामध्ये म्हणजे या डोक्यामध्ये या एवढ्याशा कलशामध्ये ती देवी जी आहे ती वास करते. या कलशातली देवी ज्यावेळी जाईल तुम्ही कोणीही काही करू शकणार नाही, म्हणून या कलशातल्या देवीला बरं ठेवा. या कलशामध्ये शुद्ध पाणी ठेवा. गढूळ पाणी जर घालाल देवी उठून चालते होईल आणि देवीला जायला वेळ लागणार नाही. म्हणून हा जो कलश आहे याच्यात बरे विचारांचं पाणी ठेवा, बरे एकमेकांबद्दल बोला, एकमेकांबद्दल चांगलं सांगा. आम्हीच आमच्या लोकांना मोठं करायचं आहे, आम्हीच आमच्या देवी भक्तांना श्रेष्ठ करायचं आहे. आज आमच्या जाणत्यांचा इथे गौरव झाला, या जाणत्यांनी इथे सेवा केलेली आहे. मी एकाला कोणीतरी होता त्याला विचारलं, भाऊ तुमचं 100 वर्ष आयुष्य. 115 म्हणाला. म्हटलं इतकं वय असलेली माणसं आजच्या ह्याच्यामध्ये कुठे सापडणार हो. पण आम्ही तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, या जाणत्यांचा सत्कार जे या आयोजन समितीने किंवा देवस्थान कमिटीने केलं, त्यांच्या देवीने देवीची सेवा केलेली आहे त्याचा त्यांच्यानी गौरव केलेला आहे. आपणही सगळ्यांनी देवीची सेवा करायची आहे.